इथे आजी मगेल पत्रड नव कसं काढून देतात ती ಹೀಗೆಲ್ಲಿ ಗೊತ್ತು ಸರ್ ತುಮಕ ಸೆಮಿಸ್ಟರ್ ಲೆಕ್ಕ म्हणके बर्थडे ऑफिशियल रेकॉर्ड्स ಅಂತೂ ಜನವರಿ म्हणस आणि ಹೀಗೆಲ್ಲ आधार कार्ड परत जून म्हणून सांगूनस तस दोन जानेवारी दकून मे वरे गेली एक बर्थडे जून दकून डिसेंबर वरे अन्य बर्थडे ಒಟ್ಟು ನಾವು ಲೋನ್ ಕಡ್ಕಕ್ಕೆ म्हणून एक गिफ्ट काढून द्यायचं त्या पात्राड नाही मारती त्या बर्थडे जायत यो तुगेल बर्थडे लेकर एक होटला कोचून येऊया हे पत्तोळी माई कसं जाय तुक मागीर खावच्या का मका मका मैसूर पाक जाय आशिल्ले त्या हांगा मेळना गो त्या मैसूराक वचका खाऊची सकट असो ते हांव मागीर घेता आता म्हाका बर्थडे गिफ्ट कसं दितात तुम्ही अयो माराय ती हे नाही तुकाने गिफ्ट दायवा ओ मामनी माय कसं जेवका तुमका मका मका पनीर बटर मसाला जायत हां माय एक प्लेट पनीर बटर मसाला तुमका कसन माम मक्का कसने चढ नक्क मारया मक्का एक प्लेट आंबडे ಒಟ್ಟು दाळितोई आंबडो आणि दाळितो इरी ಸ್ವಲ್ಪ मिक्सर आणि एक ಸ್ವಲ್ಪ चक्कुलिಗೆ अंदी मारे हे मामा नसले पुरा नक्कशिले खाऊंगन तगेल मते केस गेली की म्हणून ते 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 पंकजल गरज नवा ते पंकज ते दोन चंद मज्जर असते मक्कवरे एक कांडितावे तसली इंची कोणी पुणी बर्थडे का मजरा पील गिफ्ट निम घेतात मराठी तो तिथलं सान मजरा पील नका ऑड कार काढून देता जायत आता कसं नाही तुम्ही हाणत नवा नका हो कोणी नाव आहे घरकडे काही गेले बहानी हंगपळे यायचं कसं हळा म्हणून राब गो तिके आत्ता बोमर नका तनी येवो तनी आईल मागीर बोमर येते त्याचा तुगेल नाव आज तुकुनु पिंकी जायत वा ओके आता मी क्लास स्टार्ट करता स्टूडेंट्स एम आई विजिबल एम आई ऑडिबल सर तुमगे वॉइस मजरा म्हणके कशी झाला ए तू एम आर आय त्या वस सांगा दाखवून आत्ताच वस मग क्लास करूक डिस्टर्ब जाता हा बा ताका धोंडेला आणि हांव आता ऑनलाईन क्लास स्टार्ट करूयात ए उठ गो क्लास चलता सांगा मी लांगर येऊन बसला वस तुका पातोळी मायला बसून पैसे कसा नो पद्रावा बाई गेले एम आय विजिबल एम आय ऑडिबल वापस आईली ही ए ओस गो तिकडे एम आय विजिबल वही सर तुमगेल बाल वरे विजिबल मिगेल बाल वे कई मारे मट्टे वैर पडायची सर राब हक करताजी कंचे पुणी उद्यानातील गावाकोचून सोन्याता मांकडा कदालेली बोंकू नका गो हॅलो हॅलो काय असं तुम्ही हा उठाच पुढे घरात कुंजुरली मग तुम्ही हा येताच गो आणि 5 मिनिटात पोता हब्बा अंतू इंतू तज्जेक विलावरी झाले ल ल ल ला एक हळ्ळे किरकिरी गेल्ले हा हे कसं पद्दी सांगता येतं समू कोण किरकिरी गेले म्हणतो असं कसं झालंय कसं नाही भारी कुशीर असाची काही गेला तुम्ही त्या काय ना गो त्या हंगा ಸ್ವಲ್ಪ अर्जंट काम असेल म्हणून हांव चमकलेला मागीर तुगेले पिंकी काय असं कसं नाही पिंकी मला जाय नसलं आजी कसं बारी पिंकी ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಗೆ तासाती अय्यो हे वापस आईल वे तिथले कस्टर सोड घेऊन आलेला हांव हा कसं नाही तुम्ही पिंकी सोडायला वा आमगेल गुंडन खेळची कार अंतू बैसून कशी येताच पडती हिरो म्हणके एम आय ऑडिबल हे एक रूम चेंज केल्यावर मिगेल फाटी सोडताना कशी निधला पळे रायल म्हणके मिगेल बेड्डारी ए वस ग हक्क कसने पण एक विलावरी कोर्का राब आलोचन करता ओ थंय वेंटिलेशन असू ना थंय दकून आयलेली दिसता ती त्या वेंटिलेशनची क्लोज केली म्हणा रे मुगेल प्रॉब्लेम सॉल्व
ಹಬ್ಬ ಪಲ್ಯದಕ್ಕೂ ನಾವು ಕ್ಲಾಸ್ ಗೆಚ್ಚ ಕಾಯಿ ತೊಂದರನ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ವೆಂಟಿಲೇशन क्लोज केले निमित्त मी गेले उशीर बनतास मू ते जेलगोस्कर अन्य आयडिया करता हो ही पडे रूट पुरा पळून येतास एका बॉक्स भितर घालची लायक तू कशी वापस येत म्हणून हा वरे पळयता इथे काही असं तुम्ही आणि काही ये निमो मज्रल वाट चुक्को सुचवशून मग मी गेले घरा वाट चुकून गेल ग कसन करची म्हणून कळताना कशी वापस येऊचाव अयो वापस ताजी काबरे गेली मी तुम्ही कसला जाऊ कशे नेमपरा त्यांची हांव पळयले तुम गेले ते गूगली मॅपसूचे फोन हंगास कंचकी नंबर फोन वेला ना तुम्ही तुमका एक विषय गोतस वे पिंकी तावळी जर कडायला तुमकाच वाट चुकेले पिंकी का नाही आता कसं नाही हांव आता पिंकीक पेटो का वे तुमका आपण अडुको आणि कसं गोतस वे तुम गेलो तो ऑनलाईन क्लासान तर बैसून पिंकी कसं करतस म्हण गोतस वे तुमका पिंकी कसं करतस म्हण तुम्ही वरे पळय येते